सो या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण रिप्रोडक्शन पाहिलं कशाला म्हणतात. देन त्यानंतर आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन कसं घडते ते पाहिलं, त्याचे वेगवेगळ्या मेथड्स पाहिल्या, मोड्स पाहिले त्याचे. देन आता पाहायचं आपल्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन किंवा त्यालाच म्हणतात व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. आता तुम्हाला माहीत आहे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन कसं घडते किंवा व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन कशाला म्हणतात. जर व्हेजिटेटिव्ह पार्ट्स थ्रू जर रिप्रोडक्शन घडत असेल किंवा न्यू प्लांट डेव्हलप होत असेल तर त्याला आपण व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन म्हणतो किंवा व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन म्हणतो. आता फॉर एक्झाम्पल व्हेजिटेटिव्ह पार्ट्स कुठले तर तुम्हाला माहिती आहे प्लांट्समध्ये रूट्स राहतात, स्टेम राहतात, लीव्ज राहतात, ठीक आहे, देन बर्ड्स वगैरे राहतात. हे सर्व काय त्यांचे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आहेत. आणि कुठल्याही प्लांटमध्ये तुम्हाला माहीत आहे ॲक्च्युअलमध्ये दोन पार्ट्स असतात, दॅट इज द एक व्हेजिटेटिव्ह पार्ट्स राहतो आणि एक रिप्रोडक्टिव्ह पार्ट राहतो. सो जो व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आहे तो व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनमध्ये इन्क्लूड होईल आणि रिप्रोडक्टिव्ह पार्ट जो आहे तो सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इन्क्लूड होईल. सो आता जे रिप्रोडक्शन आहे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन ते दोन मेथड थ्रू घडते. तर ॲक्च्युली फर्स्ट जे आहे ती आहे नॅचरल मेथड आणि दुसरी जी आहे ती आहे आर्टिफिशियल मेथड. सो नॅचरल मेथडमध्ये तुम्हाला माहीत आहे इट्स ऑकर नॅचरली, म्हणजे आता हे जर व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन घडत असेल तर हे नॅचरली घडत असेल. फॉर एक्झाम्पल आता हे कशा थ्रू घडू शकतो. आता इथं तुम्हाला दिलेलं आहे रूट मॉडिफाईड इंटू ट्यूबर, म्हणजेच त्याचं एक्झाम्पल आहे स्वीट पोटॅटो. देन नंतर आहे स्टेम, रायझोम अँड एक्झाम्पल आहे जिंजर. देन ट्यूबर त्याचं एक्झाम्पल आहे बेस्ट पोटॅटो. म्हणजे ह्या सगळ्या पार्ट्स थ्रू आपण होल प्लांट काय करू शकतो, तयार करू शकतो. कुठल्या पार्ट्स थ्रू, रूट थ्रू, स्टेम थ्रू, देन ट्यूबर थ्रू. देन नेक्स्ट आता तुम्हाला माहिती आहे हे झाली नॅचरल मेथड. आता नॅचरल मेथडमध्ये आपण रूट्स यूज करू शकतो, सॉरी आपण नाही बट हे नॅचरली घडणार आहे. रूट्स असतात, देन नंतर स्टेम पण, स्टेमपासून सुद्धा मॉडिफिकेशन घडू शकते आणि होल प्लांट तयार होऊ शकतो. देन नंतर लिव्सपासून सुद्धा होल प्लांट तयार होऊ शकतो, बल्बीसपासून सुद्धा होल प्लांट तयार होऊ शकतो. देन आता पाहायचं आपल्याला आर्टिफिशियल मेथड. आता आर्टिफिशियल मेथड जे आहे त्यामध्ये तुम्हाला स्टडीमध्ये दिलेलं आहे कटिंग, ग्राफ्टिंग, टिश्यू कल्चर. आता जास्त प्रमाणात आपण मायक्रो प्रोपगेशन वापरतो. देन नंतर आहे लेअरिंग वगैरे. सो आता पाहायचं आपल्याला आर्टिफिशियल मेथड. तर सर्वात अगोदर तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये कटिंग दिलेलं आहे, देन ग्राफ्टिंग आहे आणि टिश्यू कल्चर आहे. तर याच्यामध्ये लेअरिंग वगैरे तुम्हाला स्टडीमध्ये नाही आहे. सो कटिंगमध्ये काय होते, आता तुम्हाला माहीत आहे की ॲक्च्युअलमध्ये स्टेम्स आहे, रूट्स आहेत, लिव्ज आहेत, यांचे पार्ट्स काय केले जातात, कट्स केले जातात आणि सॉईलमध्ये ग्रो करून न्यू प्लांट काय केलं जातं, होल प्लांट तयार केला जातो. फॉर एक्झाम्पल आता स्टेम कटिंग जर असेल तर त्याच्यामध्ये आता आपण एक्झाम्पल पाहणार आहे, दॅट इज द शुगर केन किंवा मग रोज. तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरामध्ये आपण रोज वगैरेची डांग वगैरे स्टेम वगैरे लावतो किंवा मग शुगर केनचं तुम्ही पाहिलं असेल तर स्टेम वगैरे कट करतात. नोट नोट मधामध्ये असतो आणि इंटरनोटचे दोन्ही साईड कट करून आपण सॉईलमध्ये काय करतो, ग्रो करतो. देन त्याच्यानंतर होल प्लांट तयार करतो. देन नंतर आणखी तुम्हाला रूट कटिंग समोर दिलेलं आहे. सेकंड टाईप जो आहे कटिंगचा तो आहे रूट कटिंग. आता बेस्ट एक्झाम्पल इथं दिलेलं आहे लेमन, म्हणजे रूटपासून तुम्ही होल प्लांट काय करू शकता इथं तयार करू शकता. देन लिव्ज वगैरे आहे तर त्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल आहे ब्रायोफायलमचं, त्यामध्ये सुद्धा व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन घडते. म्हणजे ॲक्च्युली जे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आहे फॉर एक्झाम्पल लिव्ज, कशाचा, ब्रायोफायलमचा, त्या लिव्जपासून मी होल प्लांट का होऊ शकतो, तयार वगैरे होऊ शकतो. ते नंतर नेक्स्ट प्रोसेस जी दिलेली आहे तुम्हाला ते आहे ग्राफ्टिंग. आता यामध्ये हे बेस्ट प्रोसेस आहे. यामध्ये काय केला जातो की दोन स्टेम घेतल्या जातात वेगवेगळ्या प्लांट्सच्या, बट त्यांची जे स्पेसिस वगैरे जे राहणार आहे ते सेम राहणार आहे. तर त्या दोन प्लांटचे जे पार्ट घेतल्या जातात, जे स्टेम घेतल्या जातात ते काय केल्या जातात, जॉईन केल्या जातात. आणि हे तुम्हाला इथं मी डायग्राममध्ये दाखवलेलं आहे इथं की ॲक्च्युली जो पार्ट आपण जॉईन करतो त्याला आपण सिकॉन, दॅट इज द सिऑन म्हणतो. आणि खालचा जो पार्ट राहतो जो ऑलरेडी प्लांटमध्ये असतो, म्हणजे स्टेमवर खालचा जे आपण स्टेम यूज केलेली आहे तो दॅट इज द स्टॉक किंवा मग स्टाल्क म्हणतो आपण त्याला. देन याच्यामध्ये आणखी तुम्हाला आता ॲक्च्युली या ग्राफ्टिंगमध्ये काय होते की एक सिंगल प्लांट तयार केला जातो फ्रॉम टू डिफरंट पार्ट्स ऑफ द प्लांट. म्हणजे वेगवेगळे दोन प्लांटचे पार्ट घेतले जातात आणि तिथं काय केलं जातं, एक सिंगल प्लांट काय केला जातो
तयार केला जातो आणि वरच्या पार्टला आपण म्हणतो सिऑन आणि खालच्या पार्टला म्हणतो आपण स्टॉक किंवा स्टाल्क. देन नंतर आहे बर्ड ग्राफ्टिंग, याच्यामध्येच इन्क्लूड केलेलं आहे. तर बर्ड ग्राफ्टिंगमध्ये काय केलेलं जाते की ॲक्च्युली जे बर्ड्स राहतात प्लांटचे ते काय केलं जातं, ते यूज केलं जातं आणि त्या बर्ड्सपासून न्यू होल प्लांट काय केला जातो, तयार केला जातो. याच्यामध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला रोज किंवा ॲपल. देन नंतर सांगितलेलं आहे टिश्यू कल्चर. तर टिश्यू कल्चरमध्ये काय, हे बेस्ट मेथड आहे. तर ॲक्च्युली टिश्यू कल्चरमध्ये एक सिंगल सेल काय केला जातो, न्यूट्रिएंट मीडियमवर काय केला जातो, ग्रो केला जातो आणि त्याच्यापासून कॅलस तयार होतो आणि कॅलसपासून न्यू प्लांट काय होते, फॉर्म होते. आणि ही एक बेस्ट मेथड आहे. आपण कुठल्याही प्लांटचं टिश्यू कल्चर करू शकतो फ्रॉम देअर सिंगल सेल. एका सिंगल सेलपासून होल प्लांट आपण काय करू शकतो, तयार करू शकतो. कॅलस तयार झाल्यानंतर थोडे बर्ड्स वगैरे येतील प्लांटला, म्हणजे ॲक्च्युली त्या सेलला. तर मग आपल्याला ते जे स्मॉल न्यू प्लांट जे डेव्हलप झालेलं आहे ते आपल्याला न्यू पॉटमध्ये काय करावा लागतो, होल प्लांट ग्रो करावा लागतो. आणि आपण अशा मेथड थ्रू काय करू शकतो, न्यू प्लांट काय करू शकतो, होल प्लांट काय करू शकतो, तयार करू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला मायक्रो प्रोपगेशन मेथडसुद्धा काय केलं जाते, यूज केलं जाते. सो हे जे मेथड आहे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनची, हे आपल्याला पाहायला मिळते जे अँजिओस्पर्मिक प्लांट आहेत, हायर अँजिओस्पर्मिक प्लांट, हे त्यांच्यामध्ये कॉमन मेथड आहे. सो आपण एक वेळा पुन्हा रिपीट करू शॉर्टकटमध्ये. आता व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन पाहिलं आपण. तर व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनमध्ये ॲक्च्युली घडते काय, तर जे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स राहतात प्लांटचे, त्या व्हेजिटेटिव्ह पार्ट्स थ्रू काय होते, रिप्रोडक्शन घडते. आणि ते व्हेजिटेटिव्ह पार्ट्स कुठले असतात ते तुम्हाला माहिती आहे. दॅट इज द रूट राहू शकतो, स्टेम राहू शकतो, लिव्हसुद्धा राहू शकतो किंवा बर्डसुद्धा राहू शकतो. देन नंतर तुम्हाला माहिती आहे की हे अँजिओस्पर्मिक प्लांटमध्ये कॉमन मेथड आहे, हायर अँजिओस्पर्मिक प्लांटमध्ये. आणि ॲक्च्युली हे सुद्धा माहिती आहे की जे प्लांट्स आहेत त्या प्लांट्समध्ये दोन पार्ट्स राहतात, एक व्हेजिटेटिव्ह पार्ट्स राहतो किंवा मग एक रिप्रोडक्टिव्ह पार्ट राहतो. व्हेजिटेटिव्ह पार्ट्स म्हणजे कुठले, तर व्हेजिटेटिव्ह पार्ट्स म्हणजे ॲक्च्युली स्टेम, रूट वगैरे यांच्यापासून न्यू प्लांट किंवा होल प्लांट जर तयार होत असेल तर त्याला आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन म्हणतो. ठीक आहे, त्यालाच किंवा व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन सुद्धा म्हणतात. आणि जे रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स आहेत, साहजिक गोष्ट आहे, हे रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स म्हणजे कोण येणार आहे, फ्लावर, कारण की तिथे अँड्रोशियम गायनोशियम प्रेझेंट असतं फ्लावरमध्ये. देन ॲक्च्युली यालाच म्हटलं, या फ्लावरमध्ये अँड्रोशियम गायनोशियमचं फ्युजन वगैरे होऊन न्यू प्लांट वगैरे डेव्हलप होते, हे तुम्हाला माहिती आहे. आणि हे सगळे इन्क्लूड केलं जाते कशाच्या अंडरमध्ये, सेक्शुअल रिप्रोडक्शनच्या. सो आता तुम्हाला इथं सांगितलेलं आहे की फॉर एक्झाम्पल व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनमध्ये जर आता फॉर एक्झाम्पल रूट आहे, तर रूट आता त्याच्यामध्ये कुठलं एक्झाम्पल येतो, त्याच्यामध्ये एक्झाम्पल आहे स्वीट पोटॅटो. त्याच्या रूटपासून त्याचं डेव्हलपमेंट ट्युबरमध्ये होऊ शकते. देन नंतर स्टेम, रायझो, आणि त्याचं एक्झाम्पल आहे जिंजर. देन ट्युबर, बेस्ट एक्झाम्पल आहे पोटॅटो. आता तुम्हाला पाहायचं आहे, तुमच्या सिलेबसमध्ये एवढं डीपमध्ये नाही आहे, बट याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनचे टाईप्स वगैरे सुद्धा आहे. आता ही जी मेथड आहे ही कशासाठी अप्लाय केल्या जाते, बेस्ट ह्युमन बिंगला किंवा ह्युमन बिंगच्या वेलफेअरसाठी ही मेथड काय केल्या जाते, यूज केल्या जाते. सो याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनचे तुम्हाला टाईप दिलेले आहेत. एक तर नॅचरल असू शकतो किंवा एकतर आर्टिफिशियल घडू शकतो. फॉर एक्झाम्पल आता नॅचरल आहे, तर नॅचरल 4 पार्ट थ्रू किंवा 4 वेगवेगळ्या पार्ट थ्रू काय करू शकते, घडू शकते. फॉर एक्झाम्पल रूट. देन नंतर आहे स्टेम, लिव्स, बल्बीस यांच्या पार्ट थ्रू सुद्धा काय घडू शकते, नॅचरल रिप्रोडक्शन किंवा नॅचरल व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन घडू शकते. बट हे कसं घडणार आहे, नॅचरली घडणार. यांच्यामध्ये ह्युमन बिंगचा काही रोल राहणार नाही. देन नेक्स्ट आहे आर्टिफिशियल. तुम्हाला स्टडीमध्ये आर्टिफिशियलमध्ये फक्त 3 टाईप दिले आहेत, कटिंग, ग्राफ्टिंग आणि टिश्यू कल्चर. आता टिश्यू कल्चर ठिकाणी आपण मायक्रो प्रोपगेशन सुद्धा यूज करू शकतो, बेस्ट एक्झाम्पल आहे. देन नंतर आता आपल्याला पाहायचं आहे ॲक्च्युली आर्टिफिशियल मेथड पाहायच्या आहेत. कशाच्या, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनच्या आर्टिफिशियल मेथड कुठल्या आहेत. तर सर्वात अगोदर तुम्हाला स्टडीमध्ये दिलेली आहे ती जी मेथड आहे ती आहे कटिंग. आता कटिंगमध्ये ॲक्च्युली होते काय, तर एखादा प्लांट असेल किंवा एखादा प्लांटचा पार्ट असेल तो आपण काय करतो, कट करतो आणि त्याला सॉईलमध्ये ग्रो करून होल प्लांट काय करू शकतो, तयार करू शकतो. आता कटिंग 3 मेथड थ्रू घडू शकते. फॉर एक्झाम्पल स्टेम जर आपण यूज करत असेल दॅट इज स्टेम कटिंग, रूट यूज करत असेल तर रूट कटिंग, आणि जर आपण लिव्ज यूज करत असेल तर लिव्ज कटिंग. देन स्टेम कटिंगमध्ये एक्झाम्पल आहे बेस्ट रोज किंवा शुगर केन. याचा आपण काय करतो, तुम्हाला माहिती आहे, घरामध्ये आपण पाहिलंच असेल, रोजचे स्टेम वगैरे काय करतो, कट करतो आणि त्याला सॉईलमध्ये ग्रो करून होल रोजचं प्लांट काय करू शकतो, न्यू तयार करू शकतो. देन रूट्स, त्याचं एक्झाम्पल आहे लेमन. आणि देन नेक्स्ट आहे दॅट इज द लिव्स, त्याचं एक्झाम्पल आहे ब्रायोफायलम. आपण लिव्सपासून होल प्लांट काय करू शकतो, ब्रायोफायलमचं तयार करू शकतो. देन नेक्स्ट आहे ग्राफ्टिंग. तर ॲक्च्युली ग्राफ्टिंगमध्ये काय आहे, तुम्हाला माहीत आहे, ग्राफ्टिंग हे एक बेस्ट मेथड आहे ज्याच्यामध्ये काय केल्या जाते, 2 प्लांटचे पार्ट्स घेतल्या जातात आणि त्या 2 प्लांटच्या पार्टला काय केलं जाते, जॉईन केलं जाते.
आणि सिंगल प्लांट काय केलं जाते, तयार केलं जाते. आता जे जो 2 पार्ट जे जॉईन केलेले असतात, ते वरचा जो पार्ट राहतो दॅट इज द सिऑन आणि त्याला खालच्या पार्टला म्हणतात स्टॉक. सो फक्त यामध्ये लक्षात ठेवावं लागते की इथं कुठंही कंटॅमिनेशन झालेलं नाही पाहिजे. म्हणजे ॲक्च्युली इथं मायक्रो ऑर्गॅनिझम जर ग्रो वगैरे झाले तर ते जे ग्राफ्टिंगची प्रोसेस आपण केलेली आहे ते व्यवस्थितपणे होणार नाही किंवा प्लांट डिसीज होऊन जाईल. देन नंतर याच्यामध्ये बर्ड ग्राफ्टिंगसुद्धा येऊ शकते आणि येते. सो बर्ड ग्राफ्टिंगमध्ये काय केलं जाते, सिंगल बर्ड काय केला जातो, यूज केला जातो आणि त्याच्यापासून काय केलं जाते, न्यू प्लांट काय केला जातो, तयार केला जातो. त्याच्यामध्ये एक्झाम्पल आहे दॅट इज द रोज किंवा मग ॲपल. आणि लास्ट मेथड जे आहे तुमच्या सिलेबसमध्ये ते आहे टिश्यू कल्चर. टिश्यू कल्चर काय ॲक्च्युली तर एक सिंगल सेल काय केला जातो, न्यूट्रिएंट मीडियमवर काय केला जातो, ग्रो केला जातो. आता न्यूट्रिएंट मीडियम म्हणजे काय ॲक्च्युली तर न्यूट्रिएंट मीडियममध्ये ॲक्च्युली जास्त प्रमाणात न्यूट्रिएंट्स वगैरे व्हिटॅमिन्स वगैरे जे काही प्लांट्सला आवश्यक गोष्टी असतात ते काय केल्या जातात, एका सिंगल पेट्री प्लेटमध्ये काय केल्या जातात, कलेक्ट केल्या जातात आणि त्याच्यावर काय केला जातो, सेल वगैरे काय केला जातो, डेव्हलप केला म्हणजे कल्टिवेट केला जातो. आणि कल्टिवेट केल्यानंतर या सेलचं काही दिवसानंतर कन्व्हर्शन होईल कॅलसमध्ये आणि कॅलस न्यू प्लांट काय करू शकतो, फॉर्म करू शकतो. म्हणजे सिम्पली एवढं लक्षात ठेवायचं इथे एक शब्द महत्त्वाचा आहे, न्यूट्रिएंट मीडियम, की ॲक्च्युली टिश्यू कल्चरमध्ये एका सिंगल सेलपासून काय केला जातो, न्यू प्लांट तयार केला जातो. तर कसं तर ॲक्च्युली ते न्यूट्रिएंट मीडियमवर सिंगल सेल काय केला जातो, ग्रो केला जातो आणि न्यू प्लांट काय केला जाते, तयार केला जातो. सो एकदम इझी टॉपिक आहे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन, तुम्हाला इझिली समजून जाईल.